नमस्कार खवय्यांनो, आज आपण बनवणार आहोत कोणत्याही सणाला बनवली जाणारी पुरणपोळी। साहित्य आहे 2 कप चणा डाळ, 1 कप गूळ, 1 कप साखर, 7-8 वेलदोडे किंवा इलायची आणि थोडंसं जायफळ पूड। 2 कप चणा डाळ एका भांड्यात घेऊन स्वच्छ धुवून घेऊया। अर्धा तास पाण्यात भिजत ठेवूया। डाळ भिजेपर्यंत आपण पुरणपोळीसाठी पीठ भिजवून घेऊया। एका मोठ्या भांड्यात 1 वाटी चपातीचं पीठ घेऊया। 1 वाटी मैदा घेऊया। अर्धा चमचे मीठ घालूया। अर्धा चमचे तेल घालूया। तेल आणि मीठ एकत्र मिक्स करून घेऊया। थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घेऊया। चपातीला पीठ मळतो ना, अगदी तसे, पण थोडेसे सैलसर पीठ मळायचं आहे। पीठ मळून झाले की अर्धा तास आपण पीठ भिजत ठेवूया। कुकरमध्ये डाळ घालूया। गरम पाणी करूया। डाळीच्या 3 पट गरम पाणी घालायचे आहे। 2 कप डाळीला 6 कप पाणी घालावे। अर्धा चमचा बारीक मीठ घालूया। 1 चमचा तेल घालूया। तेल घातल्याने पाणी कुकरच्या बाहेर येत नाही। 5 शिट्ट्या करायच्या आहेत। डाळ कशी मऊ शिजली आहे बघा। डाळीतले पाणी एका चाळणीतून गाळून घेऊया। डाळीवर 1 ग्लास पाणी घालूया। 15 मिनिटे डाळ चाळणीवर तशीच ठेवूया। आमटीसाठी कट बाजूला काढून ठेवूया। गॅसवर कढई ठेवून कढईत डाळ काढून घेऊया। एक कप गूळ घालूया। 1 कप साखर घालूया। गूळ आणि साखर घातल्याने मिश्रण थोडेसे पातळ होईल। पातळ मिश्रण हलवून घेऊया। मिश्रण घट्ट होईपर्यंत ते हलवत राहायचे आहे। पुरण योग्य प्रमाणात आटले आहे हे कसे समजायचे? जेव्हा पळी किंवा चमचा उलटणे पुरणामध्ये उभं राहील तेव्हा समजायचं की पुरण झालं आहे। पुरण झाले की गॅस बंद करून त्यात इलायची पूड आणि जायफळाची पूड घालूया। पुरण पिठाच्या चाळणीत किंवा मैदा चाळायच्या चाळणीत घेऊया। चमच्याच्या सहाय्याने अशा प्रकारे दळून घेऊया। बघा, असे पुरण होईल। तुम्ही वाटीच्या साहाय्यानेही पुरण दळू शकता किंवा फूड प्रोसेसर मध्ये घालूनही तुम्ही पुरण दळू शकता। पुरण दळून रेडी आहे। पोळीच्या पिठामध्ये अर्धा चमचा तेल घालून पीठ मऊ मळून घ्यावे। पिठाच्या लाट्या करून घेऊया। पुरणाचे गोळे करून घेऊया।
पुरणाचे गोळे कणकेच्या गोळ्यापेक्षा थोडे मोठे असावे. लाटी हातावर अशा प्रकारे मळून घेऊया. पिठामध्ये बुडवून अंगठ्याच्या सहाय्याने अर्धा गोल बनवूया. थोडेसे पीठ चोळूया. पुरणाचा गोळा घालूया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बंद करून घेऊया. थोडेसे हाताने गोळा थापटून पसरवून घेऊया, म्हणजे पुरण एकाच ठिकाणी न राहता सगळीकडे पसरेल. पिठामध्ये बुडवून हलक्या हाताने पोळी लाटून घेऊया. तवा गॅसवर गरम झाल्यावर पोळी भाजून घेऊया. पहा कशी फुगत आहे, मस्त फुगली आहे. पोळीवर थोडेसे तेल लावून पोळी भाजून घेऊया. अशा प्रकारे दुसरी पोळी लाटून व भाजून घेऊया. वाह, मस्त फुगली आहे. अशा प्रकारे तुम्ही पण पुरणपोळी बनवून बघा. हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.